नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, याच्या आधी आपण पूर्ण प्राचीन भारतावर एक संपूर्ण आणि परिपूर्ण असा व्हिडिओ आणला आहे बघा. त्याच्यामध्ये संपूर्ण टॉपिक आपण कव्हर केलेत. त्याच्यामध्ये एक टॉपिक राहिला होता, तेव्हा आपण डिटेल नव्हता घेतला. तर संगम कालखंड आहे बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, थिअरी न पाहता आपण MCQ संपूर्ण माहिती पाहणार, जेणेकरून MCQ तुमचा काय व्हिडिओ कंप्लीट होईल. हा त्याच्या मागचा उद्देश आहे. तर पूर्ण असं प्राचीन भारताच्या इतिहासावर आपण एक संपूर्ण व्हिडिओ आणला. तुम्ही जर ते पाहिला नसाल तर नक्की पहा. त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला भेटतील. त्या व्हिडिओसाठी तुम्ही त्या डिस्क्रिप्शन लिंक चेक करत राहा, जेणेकरून त्याच्यामध्ये संपूर्ण अशी डिटेल माहिती दिली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संगम कालखंडावर MCQ आणलेत बघा. हे MCQ सर्वपरी राज्यसेवा असो किंवा इतर सर्व एक्झाम आहे, IBPS असो किंवा SSC असेल, CDS एक्झाम असो, त्यासाठी संपूर्ण महत्त्वपूर्ण आहे बघा. संगम कालखंडावर आजपर्यंत आयोगाने किंवा राज्यसेवेने एकदा क्वेश्चन विचारला होता, तो म्हणजे पुस्तका विचारला होता. तर इथून पुढे विचारण्याची शक्यता आहे, कारण याच्या आधी जे पूर्वीचे कालखंड आहे, जसं की मौर्य वगैरे, याच्यावर भरपूर प्रमाणात क्वेश्चन विचारले गेले आहेत. पण संगम कालखंडावर एवढे काही क्वेश्चन विचारले गेले नाही. त्याच्यामुळे या कालखंडावर क्वेश्चन विचारण्याची जास्त शक्यता आहे. ओके, तर व्हिडिओला सुरू करू. तर बघा, पहिलंच आहे बघा, संगमयुग कालखंडामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश होत नाही. तर पर्यायमध्ये बघा, चोल, चेर, पांड्या आणि मोकरी. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ते आहे मोकरी. त्यानंतर दुसरा क्वेश्चन पहा, चेर साम्राज्य यांचे प्रतीक चिन्ह कोणते होते? चेर साम्राज्य यांचे प्रतीक चिन्ह कोणते होते? तर पर्याय बघा, पहिलं गज, दुसरं धनुष्य, तिसरा उगवता सूर्य आणि चौथा आहे मासा. तर चेर जर माहीत असेल तुम्हाला, तर चेरचं यांचं कोणतं होतं? धनुष्य हे होतं. त्यानंतर पुढचा क्वेश्चन तिसरा पहा, दक्षिण भारत म्हणजे संगमयुग वर्णव्यवस्था जी आर्य वर्णव्यवस्थापासून भिन्न होती, तर क्रम ओळखा. ओके, म्हणजे कोणत्या आर्यव्यवस्था तुम्हाला माहिती, आर्य वर्णव्यवस्था, तर त्याच्यापेक्षा ही भिन्न होती दक्षिण भारतामध्ये. ते पर्याय ओळखायला सांगितलं. क्रम कोणता होता? उच्च ते खालपर्यंतचे क्रम आहे बघा. ओके, तर पर्यायमध्ये बघा, आपण पर्याय बघू. पहिलं अरसर, अडनर, विनिगर, वेलार. पहिलं, दुसरं वेलार, अडनर, अरसर, विनिगर. तिसरं विनिगर, त्यानंतर वेलार, अरसर, अडनर आहे. चौथं अडनर, वेलार, अरसर आणि विनिगर. याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ते आहे पहिलं 1 नंबरचंच आहे, अरसर, अडनर, विनिगर आणि वेलार. वेलार म्हणजे हा शेतकरी वर्ग होता. त्यानंतर बघा, चौथा क्वेश्चन, कोणत्या भाषेतील प्राचीन साहित्यानं प्रमुखपणे संगम साहित्य म्हटले जाते? पर्याय बघा, पहिलं कन्नड, दुसरं तेलुगू, तिसरं तमिळ, चौथं आहे मल्याळम. तर कोणत्या भाषेतील प्राचीन साहित्यानं संगम साहित्य म्हटले जाते? तर तमिळ साहित्यानं म्हटले जाते. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, तामिळ साहित्यात खालीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? तर पर्याय बघा, पहिलं तोल्काप्पियम, दुसरं एतुतोगाई, तिसरं तिरुकुराल, नंतर अभिनयन शंकुंतलम. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ते 4 नंबरचं अभिनयन शंकुंतलम हे त्याच्यामध्ये येत नाही. त्यानंतर 6वा क्वेश्चन बघा, कोणत्या साहित्याला तामिळ भूमीतील बायबल असे म्हटले जाते? पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का, कोणत्या साहित्याला तामिळ भूमीतील बायबल म्हटले जाते? पर्याय बघा, पहिलं तिरुवल्लुवर, चौथं तोल्काप्पियम, तिसरं एतुतुगाई, चौथं यापैकी नाही. याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ते आहे तिरुवल्लुवर पहिलंच. त्यानंतर पुढं पहा, 7वा क्वेश्चन, कोणत्या ऋषीला म्हटले जाते की त्यांनी दक्षिण भारताचे आर्यीकरण केले किंवा त्यांना आर्य केले? म्हणजे ऋषी आल्यानंतर तेथील लोक त्यांनी आर्य जे विचारसरणी किंवा संस्कृती बघा, त्या टाईपचे त्यांना केले. पर्याय बघा, पहिलं विश्वामित्र, दुसरा अगस्त्य ऋषी, चौथा आहे वशिष्ठी, 4 नंबर आहे सांबर. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ते आहे अगस्त्य ऋषी, 2 नंबरचा. त्यानंतर 8वा क्वेश्चन पहा, प्राचीनतम तामिळ देवता मुरुगन कोणत्या वैदिक देवताशी साम्य आहे? पुन्हा एकदा का, प्राचीनतम तामिळ देवता मुरुगन कोणत्या वैदिक देवताशी साम्य आहे? तर पर्याय बघा, पहिलं विष्णू, दुसरं स्कंद किंवा त्याला कार्तिक सुद्धा म्हटलं जातं, तिसरं ब्रह्मा, चौथं आहे महेश. याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ते आहे स्कंद, कार्तिकीय. त्यानंतर 9वा क्वेश्चन पहा, स्ट्रोबोनुसार संगमवंशच्या कोणत्या शासकाने रोमन सम्राट दरबारमध्ये इसवी सन पूर्व 20व्या शतकामध्ये एक राजदूत पाठवला होता? पर्याय बघा, पहिलं चेर शासक, दुसरं चोल, तिसरं पांडे शासक, चौथं यापैकी नाही. तो कोणी पाठवला होता? हा पांडे शासकांनी पाठवला होता. युद्ध जिंकल्यानंतर त्यांनी आपले एक राजदूत रोमन सम्राटाच्या दरबारामध्ये पाठवला होता. त्यानंतर 10वं बघा, लालचेर नावाने प्रसिद्ध शासक कोणता आहे ज्याने कणगी किंवा पत्नी मंदिर निर्माण केले आहे? पर्याय बघा, कारकेले, नंतर शेनगुटवन, नंतर एलरा, नंतर नंदून जेरल आदाने बघा. ओके, त्याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ते आहे शेनमुन, 2 नंबरचा पर्याय.
शेणगुटवन. त्यानंतर 11वा क्वेश्चन पहा, तोल्कापियम ग्रंथाची रचना खालीपैकी कुणी केली आहे? तर पर्याय बघा, पहिलं अगस्त्य ऋषी, दुसरं नक्कीरन, तिसरं तोल्कापियर, चौथं आहे तिरुवल्लूर. याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे तोल्कापियरने. ते 3 नंबरचं आहे बघा, त्यांनी तोल्कापियमची रचना केली आहे बघा. तोल्कापियम हमखास क्वेश्चन विचारलं जातं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर 12वा क्वेश्चन पहा, कोणत्या काव्याला तामिळ जनतेने राष्ट्रीय काव्य मानलेले आहे? पुन्हा एकदा का, कोणत्या काव्याला तामिळ जनतेने राष्ट्रीय काव्य मानलेले आहे? तर पर्याय बघा, पहिलं शिल्पादिकरम, दुसरं जीवक चिंतामणी, तिसरं आहे तोल्कापियम, चौथं आहे मणी मेकले. याचं जे उत्तर आहे मित्रांनो आहे ते आहे शिल्पादिकरम. ते 1 नंबरचं. कोणत्या काव्याला तामिळ जनतेने राष्ट्रीय काव्य मानले? तर शिल्पादिकरम. त्यानंतर पुढं बघा 13वा क्वेश्चन, तृतीय संगम आयोजनचे अध्यक्ष कोण होते? बघा, संगम आयोजन आहे बघा, विविध कवी एकत्र राहायचे, असे 3 झालेले आहेत. त्याच्यामध्ये तृतीय झालं बघा, तृतीय संगमच्या आयोजनचे अध्यक्ष कोण होते असं विचारलंय. तर पहिलं बघा अगस्त्य ऋषी, दुसरं तोल्कापियर, तिसरं नक्कीरर, चौथं आहे यापैकी नाही. याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे नक्कीरर, जे 3 नंबरचं आहे बघा, हे लक्षात ठेवा. त्यानंतर 14वा क्वेश्चन पहा, मूल्ये किंवा जंगल म्हणलं जातं या क्षेत्राचे देव संगम काळात कोणत्या देवाला म्हणत होते? म्हणजे जे जंगल क्षेत्र आहे बघा त्याला त्यांच्या इकडे भाषेमध्ये मूल्य म्हणतात. त्या ते देव संगम काळात तेथील देवता कोणते होते असं विचारलंय. तर पर्याय बघा, मुरुगन पहिलं, दुसरं कोरणाबाई, तिसरं आहे मेयन किंवा त्याला विष्णू म्हणलं जातं, आणि चौथा आहे इंद्र. तर कोणत्याला म्हणत होते? ते मेयन जे विष्णू आहे बघा त्याला ते जंगल क्षेत्राचे देवता म्हणत होते. 3 नंबरचा पर्याय. त्यानंतर 15वा बघा, संगम काळातील 4 वर्णापैकी वेलार कोणाला म्हणत होते? पहिलं बघा, पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का, संगम काळात जे 4 वर्ण होते बघा, जसं आर्यांचे 4 वर्ण होते तसे संगम काळातील 4 वर्ण होते, त्यापैकी वेलार किंवा वेलार सुद्धा म्हटलं जातं, सेम नाव आहे, उच्चार वेगळा केला जातो. तर कोणाला म्हणत होते? पर्याय बघा, पहिलं शासक, दुसरं ब्राह्मण, तिसरं वणिके, चौथं आहे शेतकरी. तर कोणाला म्हणत होते? हे शेतकरी यांना म्हणत होते. 4 नंबरचा पर्याय शेतकरी. त्याचे प्रकार सुद्धा होते बघा, एक धनाढ्य शेतकरी, मध्यम आणि गरीब शेतकरी सुद्धा, अशा याच्यामध्ये सुद्धा तिथे वर्गीकरण होतं. त्यानंतर 16वा क्वेश्चन बघा, मेगस्थीनने कोणत्या संगम काळातील राज्याचे वर्णन हे महाबर राज्य म्हणून केलेले आहे? पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का, मेगस्थनीस इंडिका नावाचा ग्रंथ ज्याने लिहिला आहे बघा, तो व्यक्ती, त्याने कोणत्या संगम काळातील राज्याचे वर्णन हे महाबर राज्य म्हणून केलेले आहे? बघा, पहिलं पर्याय बघा, पहिलं पांड्य, दुसरं चेर, तिसरं चोल, आणि चौथं आहे यापैकी नाही. तर कोणतं उत्तर याचं मित्रांनो ते आहे पांड्य. ते 1 नंबरचा पर्याय बघा. तर त्या राज्याचे वर्णन त्यांनी महाबर राज्य म्हणून केले होते. कोणी केले होते? मेगस्थीनी केले होते. त्यानंतर 17वा बघा, संगम काळातील अरसर कोण होते? बघा, पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का, संगम काळातील अरसर कोण होते? पहिला पर्याय बघा, पहिले 4 आपण पर्याय बघून घेऊ. तर पहिलं बघा भूमिहीन मजदूर, दुसरं शासक वर्ग, तिसरं जे डाका टाकणारे होते बघा तो वर्ग, चौथा आहे नर्तकी वर्ग, जे दरबारामध्ये सुद्धा नाचत होते. तर संगम काळातील अरसर कोण होते? हे होते शासक वर्ग. 2 नंबरचा पर्याय. ओके. त्यानंतर 18वा क्वेश्चन पहा, मरियम्मा हे एक नाव आहे बघा, तमिळ भाषेमध्ये एक शब्द आहे. तर संगम काळातील उल्लेख भेटतो ती कोणाची आई होती? म्हणजे जी मरियम्मा म्हणत होते बघा, तर ती कोणाच्या आईला म्हणत होते बघा? तर पर्याय बघा, पहिलं परशुरामची आई, दुसरं अगस्त्य ऋषीची आई, तिसरं वशिष्ठीची आई, वशिष्ठी ऋषी होता बघा त्याच्या आईला, आणि चौथा विश्वामित्राची आई. तर याचं उत्तर मित्रांनो ती परशुरामची आई होती, तिला ते मरियम्मा म्हणत होते, हे लक्षात ठेवा. पुन्हा एकदा ऐका क्वेश्चन, मरियम्मा कोणाला म्हणत होते? तर ती परशुरामची आई होती बघा. दक्षिण भारतामध्ये जर गेलं तर तुम्हाला तिच्या परशुरामच्या आईला मरियम्मा हा शब्द भेटल, किंवा त्या काळी म्हणत होते. त्यानंतर 19वा क्वेश्चन बघा, कोरणाबाई. ओके. तर 19वा बघा, कोरणाबाई कोणत्या प्रकारची देवी होती? तर पर्याय बघा, पहिलं शिकार देवता, दुसरं योद्धा किंवा विजय देवता म्हटलं जातं, तिसरं कृषी देवता, चौथे मच्छीमारी देवता. तर कोरणाबाई कोणाला म्हणत होते मित्रांनो? ते योद्धा, जे बघा 2 नंबरचा पर्याय बघा, योद्धा, किंवा त्याला विजय देवता सुद्धा म्हटलं जात होते. त्यानंतर बघा 20वा क्वेश्चन, संगम काळात मासेमारी किंवा मच्छीमारी यांची प्रमुख देवता कोण होते? पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का, संगम काळात जे मासेमारी करत होते बघा, तर ही एक प्रकारच्या देवतेला आपण म्हणून पूजा करीत होते, ते त्यांची प्रमुख देवता कोण होते? पर्याय बघा, पहिलं वरुण, दुसरं विष्णू, तिसरा इंद्र, आणि चौथा आहे मुरुगन. तो कोणाला म्हणत होते? हे तो वरुण देवतेला म्हणत होते. काय?
प्रमुख देवता कोणाची होती ते मासेमारी किंवा मासेमारी करत होते बघा, ते वरुण देवता. जे पांड्य प्रमुख होते बघा वंश, त्यांच्या काळात ते म्हणत होते. तर समुद्रकिनारीच सर्व तिन्ही राज्य आहेत, तर ते मच्छीमारी करणारे त्यांना वरुण म्हणत होते. वरुणला दुसरा शब्द त्यांच्याकडे काय आहे ते पण आपल्याला परिषदेचे वरूनच म्हणत होते. ओके. त्यानंतर 21वा क्वेश्चन बघा, संगम काळात राजाचा वाढदिवस दरवर्षी साजरा केला जातो, त्या कार्यक्रमाला काय म्हणतात? म्हणजे बघा, संगम काळात जे 3 राज्य होते प्रमुख, त्यातले जे राज्य होते बघा दरवर्षी वाढदिवस साजरा करत होते, त्यांच्याकडे एक शब्द होता त्याला, तर ते प्रथा होती बघा दरवर्षी साजरा करण्याची. त्या कार्यक्रमाला काय म्हणत होते? तर पर्याय बघा, पहिलं पुलैयन, दुसरं परुणल, तिसरं नचिलियर, चौथं आहे सती कनगरी. ओके. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे परुनियर. आणि याचं उत्तर काय आहे 21व्याचं परुनल. पण तिसरं आहे बघा नचिलियर. हे काय आहे जे राजदरबारात बघ जे महिला डान्स करत होते किंवा कार्यक्रम करत होते त्याला आपण म्हणतो डान्सर म्हणतो आपण त्याला, तर ते त्यांना नचलियर म्हणत होते. ओके. तर 21चं काय, संगम काळात जे राजाचा वाढदिवस दरवर्षी साजरा करत होते त्या कार्यक्रमाला काय म्हणत होते? पेरुनल. ओके. 2 नंबरचा पर्याय. ओके मित्रांनो, जे आता बघा आपण या टॉपिकवर जवळजवळ 21 क्वेश्चन आणलेत बघा, याच्यातून संपूर्ण हा टॉपिक कंप्लीट होते बघा. तर तुम्हाला जर अजून क्वेश्चन पाहिजे असेल तर आपण अजून क्वेश्चन आणू. जर ही क्वेश्चनची सिरीज अशी जर चालू ठेवायची असेल तसं कमेंट करून सांगा, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपण काय करू, अशा प्रकारची सिरीज तुम्हाला सर्व विषयावर किंवा जे प्राचीन भारतच नाही तर संपूर्ण जे आपण म्हणतो ना प्रिलिमसाठी किंवा मेनसाठी जेवढे एक्झाम आहेत त्यासाठी आपण अशा प्रकारचे क्वेश्चन सिरीज आणू. आता ही सोपी क्वेश्चन सिरीज होती, यापेक्षा सुद्धा आपण येणार पुढच्या टॉपिक जो पार्ट 2 असणार आहे याच्यामध्ये थोडी अवघड सिरीज आणू. ओके. म्हणजे जेणेकरून तुम्हाला अवघड आणि सोपे क्वेश्चन लवकर म्हणजे टॅकल करता येईल. ओके. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा, आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. आपल्या मित्रांनासुद्धा ह्या चॅनलबद्दल नक्की सजेस्ट करा. थँक्यू सर्वांनी मित्रांनो पुन्हा एकदा.